विद्यार्थी आणि पालकांच्या मनातील प्रत्येक प्रश्नाला मिळणार थेट उत्तर. 10वी-12वी नंतर पुढे काय? योग्य निर्णय, उज्ज्वल भविष्य. स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने वातावरण निर्माण करणं खूप गरजेचं आहे की जे आपल्या सिंधुदुर्गात अजिबात नाही आहे. मुलंही कन्फ्यूज होतात, पालकांच्या अपेक्षा ह्या सगळ्यांमध्ये बऱ्याच वेळा करिअर निवडीमध्ये चूक होऊ शकते की 8वीपासूनच विद्यार्थ्यांचा कल आपण ओळखला पाहिजे. ही आपल्याकडे मार्ग ओरिएंटेड आपण विचार करतोय, करिअर ओरिएंटेड अजून विचार केला जात नाही आहे. कारण मुलं ही शेवटी निरीक्षणक्षम असतात आणि ती पालक कसे वागतात ते बघत असतात. त्यामुळे पालकांनी त्यांच्यासमोर आदर्श ठेवणं खूप गरजेचं आहे. अभिक्षमता ज्या चाचण्या आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या 7 क्षेत्रातलं मेजरमेंट केलं जातं. 10वी-12वी पर्यंत खूप काही मॅच्युअर्ड नसतात. त्यांचं विश्व आणि त्यांचं असणारं नॉलेज आणि त्या मानाने पालकांनी बरेच खाचखळगे खाल्लेले असतात. त्यामुळे निश्चितच पालक जे काही डिसिजन घेतील ते खूप महत्त्वाचं असतं. कोकण सात लाईव्हच्या 10वी झाली, 12वी झाली, आता पुढे काय या विशेष एपिसोडमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत करिअरची निवड आणि मानसशास्त्रीय चाचण्या या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर. 10वी आणि 12वी नंतर विद्यार्थ्यांसमोर अनेक करिअरचे पर्याय उपलब्ध असतात. अशावेळी योग्य निर्णय घेण्यासाठी विद्यार्थ्यांची आवड, क्षमता, व्यक्तिमत्व आणि कौशल्य ओळखणं खूप गरजेचं ठरतं. यासाठी मानसशास्त्रीय चाचण्या आणि शैक्षणिक समुपदेशन अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. या विषयावर अधिक मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत अनुभवी शैक्षणिक समुपदेशक प्राध्यापक नारायण परब सर. गेली 15 वर्ष त्यांना या विषयाचा गाढा अनुभव आहे. विद्यार्थ्यांना योग्य दिशा देणं, त्यांच्या क्षमतांचा अभ्यास करून त्यांना योग्य करिअर निवडण्यात मदत करणं हे त्यांचं महत्त्वाचं कार्य आहे. तर या सगळ्याबाबत सरांशी आज आपण संवाद साधणार आहोत आणि याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत आजच्या या विशेष भागामध्ये. आपण करिअरची निवड याबाबत बोलणारच आहोत, पण मानसशास्त्रीय चाचण्या म्हणजे नेमक्या काय असतात आणि करिअर निवडताना त्या किती महत्त्वाची भूमिका बजावतात? आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणावं तितकं मानसशास्त्रीय चाचण्यांबद्दल अवेअरनेस नाही आहे. आज शहरांमध्ये ह्या गोष्टी अवेलेबल आहेत, पालकसुद्धा त्या बाबतीत जागरूक असतात. खरं तर मानसशास्त्रीय चाचण्या ह्या 8वीपासूनच देणं खूप गरजेचं असतं आणि मानसशास्त्रीय चाचण्या ह्या ज्या काही तयार केलेल्या आहेत त्या पूर्णतः प्रमाणित केलेल्या असतात आणि विशेषतः त्याची रिलायबिलिटी, व्हॅलिडिटी, नॉर्म्स बघून त्या चाचण्या कोणत्या द्यायच्या त्या अनुषंगाने समुपदेशकाचं मार्गदर्शन जर घेऊन त्या चाचण्या दिल्या तर आपल्याला व्यक्तिमत्वाच्या सगळ्याच पैलूंचं मापन करता येतं. विशेष म्हणजे आपल्या बुद्धिमत्तेचं मापन, अभिक्षमतेचं मापन, आवडीचं मापन आणि व्यक्तिमत्वातले जे वेगवेगळे पैलू आहेत, स्वभावाच्या वगैरे, तर त्याचं सगळं मापन करूनच आपल्याला ॲथोराईज मुलांना करिअरच्या अनुषंगाने मार्गदर्शन करता येतं. या चाचण्यांबाबत मला माहिती जाणून घ्यायचीच आहे, पण सुरुवातीला मला हे जाणून घ्यायचं आहे की 10वी आणि 12वी नंतर जेव्हा विद्यार्थी करिअर निवडण्यावर भर देतो तेव्हा त्याच्या समोरची संभाव्यता नेमकी कुठली असते आणि तुम्ही जेव्हा समुपदेशक म्हणून कार्य करता तेव्हा तुम्हाला त्या जाणवणाऱ्या गोष्टी कोणत्या? बऱ्याच वेळा करिअरच्या अनुषंगाने क्षेत्र निवडताना विद्यार्थ्यांसमोर आणि पालकांसमोर खूप मोठा पेच निर्माण होत असतो. कारण अजूनही आपण मार्क ओरिएंटेड विचार करतो. त्यामुळे 10वी-12वीत मार्क्स किती मिळतात त्याच्यावर बऱ्याच वेळा करिअर निवडायचा विचार पालक किंवा विद्यार्थी करत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे पालकांच्या काही अपेक्षा असतात, माझ्या मुलांनी अमुक क्षेत्रात जावं वगैरे, तर त्या अनुषंगानेही बऱ्याच वेळा एक संभ्रमावस्था निर्माण होते. आणि तिसरी म्हणजे या वयामध्ये म्हणजे जी मुलं 10वी-12वीत असतात त्यावेळेस त्यांच्यावर मित्रांचा आणि खूप प्रभाव असतो आणि त्यामुळे मित्रमैत्रिणी आपल्या कुठच्या क्षेत्रात जातात मग तिकडेच ओढा जाण्याकडे असतो आणि त्यामुळे बऱ्याच वेळा कन्फ्यूज होतात, मुलंही कन्फ्यूज होतात. पालकांच्या अपेक्षा ह्या सगळ्यांमध्ये बऱ्याच वेळा करिअर निवडीमध्ये चूक होऊ शकते. म्हणून एक समुपदेशक म्हणून मी पालकांना हे सुचवेन, अर्थात मी वेगवेगळ्या प्रोग्राममध्ये पण शाळांमध्ये सांगत असतो की 8वीपासूनच विद्यार्थ्यांचा कल आपण ओळखला पाहिजे आणि त्या अनुषंगाने आता
शैक्षणिक धोरणांमध्ये पण बदल होत आहेत. आता शाळांमध्ये काउन्सलर नेमणं हे कंपल्सरी झालेलं आहे, परंतु अजूनही शाळेमध्ये आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खूप दुरावस्था आहे. आणि आत्ताच नवीन झालेल्या शैक्षणिक धोरणामध्ये तर 100 विद्यार्थ्यामागे एक काउन्सलर पाहिजे, परंतु कुठेही ह्या गोष्टीचा सिरियसली अजून शिक्षण विभाग सुद्धा विचार करत नाही आहे. खरं तर या बाबतीमध्ये प्रत्येक शाळेमध्ये अशा पद्धतीचं काउन्सिलिंग सेंटर असणं आधी पहिलं गरजेचं आहे. याबद्दल आपण बोलूया, पण सुरुवातीला ह्या मानसशास्त्रीय चाचण्या ज्या विद्यार्थ्यांच्या करिअर निवडीमध्ये त्यांचा आपल्याला कसा उपयोग होताना दिसतो यावर बोलू. ओके. या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांची आवड कोणत्या क्षेत्रात आहे. आवड ही जसे जसे विद्यार्थ्यांना अनुभव येत जातात तशी बदलूही शकते. त्यामुळे 8वी पासूनच विद्यार्थ्यांना जर त्यांचा कल कुठे आहे, आवड कुठे आहे हे जर थोडंसं आजमावून बघितलं तर आपल्याला 10वीत गेल्यानंतर मग स्पेसिफिकली आपल्याला विचार करता येतो. आपल्याकडे पालक काय करतात, 10वीत गेल्यानंतर मग विचार करतात. खरं तर तो 8वी पासून विचार केला पाहिजे. आणि थोडक्यात जर या चाचण्या करायच्या असतील तर सर्वात योग्य जे वय असेल किंवा योग्य कालावधी तो 8वी नंतरचा आपण म्हणू शकतो. 8वी 9वी 10वी हे खरं तर प्री काउन्सिलिंगसाठी खूप महत्त्वाचा भाग असतो. आणि मुलांमध्ये पण हार्मोनल चेंजेस या वयामध्ये होत असतात, त्याचा इफेक्ट होत असतो. आणि त्या अनुषंगाने सुरुवातीला जर पहिल्या टप्प्यावरती जर चाचण्या दिलेल्या तर मुलांना थोडीशी कल्पना येते. मग पुन्हा 10वीच्या टप्प्यावर देणं आणि मग पुन्हा 12वीच्या टप्प्यावर, म्हणजे 3 टप्प्यामध्ये या चाचण्या करणं गरजेचं असतं. बरं. पण आता तुम्ही जसा उल्लेख केलात की आवड आणि क्षमता या गोष्टी समजून घेऊन काम करावं लागतं किंवा त्या चाचण्या द्याव्या लागतात. मग आवड आणि क्षमता यांमध्ये फरक कसा असतो आणि या चाचण्यांमध्ये त्याचा परिणाम कितपत होताना तुम्हाला दिसतो? आवड चाचणी आहे, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची आपल्याला आवड बघता येते, कुठच्या क्षेत्रामध्ये त्याची आवड आहे ते आपल्याला आजमावून घेता येतं. तसंच व्यक्तिमत्वाच्या वेगवेगळ्या इतर पैलूंचं सुद्धा आपल्याला मापन त्याच्याबरोबर पॅरलरली करावं लागतं. विशेषतः बुद्धी गुणांक काय आहे, इमोशनल क्वेश्चन्स काय आहे विद्यार्थ्याचा, त्याचा स्वभाव कसा आहे, अंतर्मुख आहे का बहिर्मुख आहे, म्हणजे ह्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या सुद्धा चाचण्या देणं. आणि त्याचबरोबर आवड आहे ही प्रसंगानुरूप अनुभवानुसार बदलू शकते. विद्यार्थी बऱ्याच वेळा 8वीतली आवड त्याची 10वीत राहील असं नाही, 12वीत राहील असं नाही, परंतु अभिक्षमता जी आहे विद्यार्थ्यांची ती चेंज होत नसते. म्हणजे त्याच्यामध्ये त्याची क्षमता असायला पाहिजे. उदाहरणार्थ विद्यार्थ्याला गाण्याची आवड आहे, पण गाण्याची आवड आहे पण त्याला गळाच नसेल तर, म्हणजे ती क्षमता तर मुळात असायला पाहिजे. आपल्या मालवणी भाषेत म्हणतात ना, आड्यात असेल तर पोहऱ्यात कुठून येणार, तशा पद्धतीने मुळात ते असायला पाहिजे. बऱ्याच वेळा पालक या संदर्भामध्ये खूप मुलांवरती आपले विचार लादत असतात आणि त्यामुळे मुलं मग कन्फ्यूज होतात. तर त्या अनुषंगाने जर प्रॉपर टेस्टिंग करून जर विद्यार्थ्यांना त्या पद्धतीने आवड आणि अभिक्षमता ह्या दोघांमधलंही कॉम्बिनेशन्स बघून वेगळं क्षेत्र कुठचं निवडायचं. कारण आता नाही म्हणायला क्षेत्र निवडत असताना ग्लॅमरस क्षेत्र बऱ्याच ओढा असतो आणि त्यामुळे मग मुलांना कळत नाही. आणि त्यामुळे ह्या अभिक्षमता ज्या चाचण्या आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या 7 क्षेत्रातलं मेजरमेंट केलं जातं. उदाहरणार्थ कला आहे, ललित कला आहे, वाणिज्य आहे, तांत्रिक आहे, आरोग्य विज्ञान आहे किंवा युनिफॉर्म क्षेत्र आहे, शेती आहे. ह्या अशा 7 क्षेत्रांमधलं कुठच्या क्षेत्रात त्या विद्यार्थ्याची क्षमता आहे ती आपल्याला हे अभिक्षमता चाचण्यांमधून आजमावता येते. आणि त्याचबरोबर इतर चाचण्या देऊन त्याला ओव्हरऑल कशा पद्धतीने आपल्याला कुठच्या क्षेत्रात तो जाऊ शकतो ह्याचे ऑप्शन्स देता येतात. मग ते ऑप्शन्स देत असताना प्रायोरिटी कशाला, मग सेकंड कशाला, थर्ड कशाला, मग त्याच्या आवडीनुसार मग त्याने ते क्षेत्र निवडायला ह्या चाचण्या निश्चितच एक मैलाचा दगड ठरू शकतात. बरोबर. तुम्ही आता जसं म्हटलात की प्रत्येक गोष्टीचा त्यामध्ये विचार केला जातो आणि त्या चाचण्यांची निवड केली जाते, एक ढाचा केला जातो. तर त्या चाचण्यांची प्रोसेस नेमकी कशी असते, विद्यार्थ्यांनी त्यासाठी कसं प्रिपेअर राहणं गरजेचं असतं आणि समुपदेशक म्हणून तुमची त्यात भूमिका कशी असते आणि एकंदरीत त्याचा रिझल्ट जो असतो
असतो तो कशावरून ठरवला जातो? ओके. ती सगळी प्रोसेस आम्हाला समजून ह्या घ्यायची. चाचण्या म्हणजे परीक्षा नसते. हं. कारण मुलं चाचण्या म्हटल्यानंतर हो, जरा हो, परीक्षा हो. अशी भीती असते. मुलांना पहिल्यांदाच मनाविरुद्ध समुपदेशनासाठी पालक किंवा शिक्षक घेऊन येतात आणि त्यावेळी मग मुलांना पहिलं रिलॅक्स करावं लागतं. आणि ह्याच्यातल्या बऱ्याचशा टेस्ट आहेत त्या पेपर पेन्सिल आहेत. काही चित्र असतात, मग त्या चित्रांवरनं काही ओळखायचं असतं किंवा अगदी हो नाही स्वरूपामध्ये, आणि त्याच्यामध्ये कुठचंच उत्तर चूक किंवा बरोबर असं नसतं. ज्या व्यक्तीला त्याच्या पर्सनॅलिटीमध्ये मॅच होतं ते त्याला योग्य वाटणार. तर अशा पद्धतीने ही परीक्षा अशी नसते, तर त्याच्या एकूण क्षमतांचं मापन करणारी असते. आणि एकदा मुलं सोडवायला लागली की मग ती इंटरेस्ट घेतात. पहिल्यांदा दडपण असतं त्यांचं, मग ते दडपण थोडंसं ॲज अ काउन्सलर म्हणून आपल्याला रिलॅक्स करावं लागतं, फ्री वातावरणात त्याला न्यावं लागतं आणि त्याच्या कलानुसार त्या चाचण्या द्याव्या लागतात. छोटी मुलं असतात ती थोडंसं खेळीमेळीच्या वातावरणात, काही अगदी टेस्ट आहेत त्या खेळता खेळता घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीच्या इंटरेस्टेड असतात त्या, आणि मुलं नंतर इंटरेस्ट घेतात आणि परत घ्यायला सुद्धा इच्छुक असतात. बरोबर. हो. पण आता तुम्ही वारंवार ज्याचा उल्लेख करताय ती म्हणजे पालकांची भूमिका महत्त्वाची असते आणि या पालकांच्या निर्णयांचा सुद्धा परिणाम त्या मुलांवर निश्चितच. होत असतो. बरोबर. तर ते कशा पद्धतीनं होतो आणि विशेषतः पालकांनी यासाठी काय काळजी घ्यावी याबद्दल तुम्ही काय सांगाल? मुळात मुलं 10वी-12वी पर्यंत खूप काही मॅच्युअर्ड नसतात. त्यांचं विश्व आणि त्यांचं असणारं नॉलेज, आणि त्या मानाने पालकांनी बरेच खाचखळगे खाल्लेले असतात. त्यामुळे निश्चितच पालक जे काही डिसिजन घेतील ते खूप महत्त्वाचं असतं. परंतु त्याचबरोबर मुलांना जर अशा पद्धतीने त्याच्या क्षमता ओळखून जर त्यांना त्या क्षेत्रात जर आपण प्रोव्हाइड केलं तर निश्चितच त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणून पालकांनी थोडीशी या बाबतीमध्ये 8वीपासूनच काळजी घेतली पाहिजे. आणि आपण जर काही सक्सेस झालेल्या व्यक्ती जर बघितल्या तर त्या 8वीपासूनच त्यांनी त्या संबंधित क्षेत्रामध्ये करिअरच्या अनुषंगाने विचार केलेला आपल्याला दिसतो. तर त्या पद्धतीने आपल्याला 8वीपासून त्याचा विचार पालकांनी करणं आणि त्या दृष्टिकोनातून त्याचा कल कुठे आहे तो बघणं, आणि मग एकदा अभिक्षमता चेंज होत नसतात, बरोबर, आवडी उल्लेख चेंज केलाय होतात. त्याचा. त्यामुळे अभिक्षमता त्याची त्या क्षेत्रातली कितपत आहे ती आपल्याला बघून नंतर मग 10वीच्या टप्प्यावरती, मग 12वीच्या टप्प्यावरती त्याला योग्य मार्गदर्शन जर मिळालं तर त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने त्याचं करिअर होऊ शकतं. आता ह्याच्यात समुपदेशकाची भूमिका खूप निर्णायक असते. अर्थात समुपदेशन करत असताना कुठचाही समुपदेशक हा आलेल्या चाचण्यांचे रिझल्ट्स काय आहेत, त्याचं व्यक्तिमत्व काय आहे आणि त्याला पुढच्या क्षेत्रात तो करिअर करू शकतो याविषयी त्याला मार्गदर्शन करू शकतो. फक्त अंतिम निर्णय असतो तो शेवटी त्या विद्यार्थ्याचाच असतो. त्याने कुठच्या क्षेत्रामध्ये आपलं करिअर करायचं, त्याला ऑप्शन्स मात्र देण्याचं काम समुपदेशक करत असतात. म्हणजे कितीही झालं तरी अंतिम निर्णय हा त्या विद्यार्थी आणि पालकांवर आहे आणि त्यांच्या क्षमतावर अवलंबून आहे. पण आपण म्हणतो की जर एखादा निर्णय चुकला तर पुढच्या सगळं नियोजन चुकत जातं, घडी विस्कटत जाते आणि तसंच ते आपल्या करिअर बाबतीतही घडतं. मग हे जर निर्णय चुकले तर विद्यार्थ्यांच्या मानसिक, शारीरिक या सगळ्यावर कितपत परिणाम होताना दिसतात आणि अशा केसेस तुमच्याकडे जर आल्या तर तुम्ही त्या कशा पद्धतीनं हँडल करता? ओके. माझ्याकडे एक बी फार्मसी झालेला स्टुडंट्स आलेला आणि त्याने बी फार्मसी कंप्लीट केलं आणि तो करिअरसाठी नंतर आलेला. तर म्हटलं तुला आता काय करायचं आहे. आता बी फार्मसी केल्यानंतर आपण ऑब्वियसली त्याला ऑप्शन्स देणार आहोत. तू एखाद्या कंपनीमध्ये जॉईन होऊन MRशिप करू शकतोस, तू स्वतःचं मेडिकल घालू शकतोस, बरोबर, किंवा तुला ते नाही करायचं आहे तर तू पुढे उच्च शिक्षण घेऊ शकतोस, PhD करू शकतोस. तर तो विद्यार्थी म्हणाला नाही मला MRशिप वगैरे काय करायची नाही, ते फिरून डॉक्टरांची व्हिजिट घेणं आणि ते मला काय आवडीचं क्षेत्र नाही. त्याचबरोबर म्हणाला मेडिकल घातलं तर एका जागेवर बसून आणि कंटिन्यू मेडिकल चालू ठेवावं लागतं, कधी पेशंटचे येणार घरचे आणि औषधं मागणार, ते मला नको आहे, आणि शिकायचं तर मला आता कंटाळा झालेला आहे. अरे म्हटलं तुला आता एवढं जर सगळं ह्या क्षेत्रात तू निवडलं आहे आणि इतकं शिक्षण तू पूर्ण केलं आहे तर फुकट तुझी आता ही 5 वर्ष गेली ना, तुला मग एक्झॅक्ट काय करायचं आहे असं विचारल्यावर तो म्हणाला मला आता कॉम्प्युटरमध्ये करिअर करायचं आहे.
अरे तू कॉम्प्युटरमध्ये करिअर करायचं म्हटलं तर तुला अगोदरची शिकलेली वर्ष तुझी फुकट गेली ना. म्हणजे बऱ्याच वेळा असं मुलांचं होत असतं. म्हणून सुरुवातीच्या टप्प्यावरती जर अशा पद्धतीने आपण त्याची क्षमता ओळखून जर त्याला त्या क्षेत्रात संधी दिली तर निश्चितच ह्या गोष्टीचा चांगला फायदा होऊ शकतो. पण एक साधारण आपल्याकडे हे असतं की एक गुण पडलेत 90 पडले तर तुम्ही सायन्सकडे जा, बरोबर. अमुक पडले, कमी पडले, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याची क्षमता फार चांगली आहे, त्याच्याकडे जनरल नॉलेज पण आहे, फक्त त्याचा परफॉर्मन्स हा परीक्षेमध्ये नसतो, असं बऱ्याचदा होतं. खरं तर त्यांना इतर गोष्टी माहिती असतात किंवा इतर त्यांच्या क्षमता असतात, पण असं असताना शेवटी जो फायनल रिझल्ट असतो तोच घेऊन आपण ठरवतो की हुशार, थोडासा असे विशेषणं लावली जातात. आपण आता त्यावर बोलतो कारण ही आपल्या आजूबाजूच्या समाजात घडत असलेल्या या सगळ्या गोष्टी आहेत किंवा आपल्याला या दिसून येणाऱ्या गोष्टी आहेत, त्यामुळे आपण यावर चर्चा करतो. तर या मार्क्सवर त्या विद्यार्थ्यांचं आपण मूल्यमापन कसं काय करू शकतो आणि या मार्क्सवर पुढचं करिअर ठरवणं उचित ठरू शकतं का? मुळात ढ हा भाग विद्यार्थ्याचा नसतोच. कोणताच विद्यार्थी ढ नसतो. तो कुठच्या तरी क्षेत्रामध्ये त्याचं हुशारी असतेच. एक साधारण विशेषण विशेषण फक्त आपण लावतो. आणि आता थोडासा ओढा हा मार्कानुसार न करता क्षेत्रानुसार केला जातोय. आज शहरांमधलं चित्र बदललंय. आज पुण्या मुंबईमध्ये आर्ट फॅकल्टीला ॲडमिशन्स मिळणं अवघड होत चाललेलं आहे. तिकडे उलट 90% पुढची मुलं सुद्धा आर्ट फॅकल्टीला येतात. आणि कालची जर बातमी आपण बघितली असेल तर MPSC UPSC ज्या परीक्षा झाल्या त्याच्यात आर्ट फॅकल्टीच्या मुलांचा रिझल्ट जास्त आहे. त्यामुळे जर फोकस ठेवून जर अशा पद्धतीने जर मुलांनी हे केलं आणि आता कुठच्या क्षेत्रामध्ये जायचं असेल आपल्याला तर युनिफॉर्म सर्व्हिसेसमध्ये जर स्पेसिफिकली जायचं असेल तर कॉम्पिटेटिव्ह एक्झामशिवाय पर्याय नाही आहे. आणि त्यामुळे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा जर अभ्यास करायचा असेल तर आर्ट्स घेऊन चांगल्या पद्धतीने करिअर करता येऊ शकतं. आणि कित्येक मंडळी आहेत. म्हणजे आमच्याकडे एक RPDमध्ये 12वीला म्हणजे मिलाग्रेस हायस्कूलमध्ये टॉपर आलेली मुलगी 5 वर्षापूर्वी जिला 99% मार्क्स मिळाले, ती आर्ट फॅकल्टीला आमची विद्यार्थिनी होती. आज ती मास कम्युनिकेशन्स पुण्यामध्ये करते. म्हणजे तिने फोकसच ठेवलेलं होतं. खरं तर ती सायन्सला जाऊ शकली असती. आणि कित्येक मुलं म्हणजे कमी टक्के असले तरी सायन्सला जाण्याकडे जास्त मंडळींचा ओढा असतो. तर खरं तर अजूनही आपल्याकडे मार्ग ओरिएंटेड आपण विचार करतोय, करिअर ओरिएंटेड अजून विचार केला जात नाहीये. तर त्या दृष्टिकोनातून शाळा कॉलेजेसमध्ये अवेअरनेस होणं सुद्धा गरजेचं आहे. जेव्हा आपण ऍडमिशनला जातो तेव्हा एक सल्ला सुद्धा बोलता बोलता दिला जातो, अरे तुला कमी मार्क्स आहेत मग तू सायन्सकडे काय येतोस, म्हणजे त्याच्या क्षमता आहेत. पण तरी एक सल्ला असतो की तू इथे नको जाऊस, मग तू आर्ट्स घे किंवा कॉमर्स घे, तुला हे जमणार नाही. हे जेव्हा गोष्टी सांगितल्या जातात त्याचा परिणाम हा मानसिकतेवर कितपत होत असतो विद्यार्थ्यांच्या? निश्चितच होतो. कारण कसं मार्क्स मिळवणं आणि परीक्षेला सामोरं जाणं हे टेक्निक आहे. बरोबर. एखाद्या विद्यार्थ्याने कदाचित परीक्षेचं टेक्निक त्याला त्यावेळी अवगत नव्हतं म्हणून त्याला मार्क कमी मिळाले. आणि बऱ्याच वेळा टॉपर विद्यार्थी असतात त्यांना परीक्षेचं टेक्निक्स अवगत होतं आणि त्यामुळे पैकीच्या पैकी मार्क्स घेताना आपल्याला दिसतात. असे कित्येक विद्यार्थी आहेत की 10वीमध्ये आणि टॉपर आलेले आहेत आणि 12वीत गेल्यानंतर 50% मिळवताना सुद्धा मुश्किल होतात. त्यामुळे हे टेक्निक आहे. त्यामुळे कमी मार्क्स मिळाले म्हणून त्याने जाऊ नये असं करण्यापेक्षा त्याची क्षमता काय आहे. बरोबर. म्हणून मी मगापासून सांगतोय की मानसशास्त्रीय चाचण्या देऊन जर आपण त्याची क्षमता मोजली तर आपल्याला ह्या गोष्टी कळू शकतात. आणि विशेषतः बुद्धिगुणांकाची पण स्पेसिफिक चाचणी असते. मार्क खूप मिळाले म्हणजे तो हुशार आहे आणि कमी मिळाले म्हणजे कमी हुशार आहे असं नसतं. तर त्याची बौद्धिक क्षमता असते ती काय आहे ती आपल्याला मोजून मगच आपण निर्णय घेऊ शकतो. असे कित्येक विद्यार्थी आहेत की त्यांना 10वीत खूप चांगले मार्क्स मिळालेत पण IQ लेवल खूप लो दिसते. एखाद्याची IQ लेवल हाय असते पण मार्क्स कमी मिळालेले असतात. असंही होऊ शकतं. म्हणजे हे सगळे विविध फॅक्टर्स आहेत, व्यक्तिमत्वाचे पैलू आहेत हे. ते आपण थोडेसे आजमावून घेऊन जर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं तर निश्चितच त्यांचं चांगलं करिअर होऊ शकतं. पण या चाचण्यांबद्दल काही गैरसमज असतात. आणि दुसरं म्हणजे असं म्हटलं जातं की या चाचण्यावरून त्यांची अचूकता आपण कशी काय ठरवू शकतो, मग कसं काय त्याचं मूल्यमापन येतं आणि त्यावरून मी माझं करिअर कसं काय ठरवावं.
जर त्या चुकल्या तर माझं करिअर चुकू शकतं का, अशी भीती साधारण असते. तर त्याबाबतचे काय ठोकताळे आहे, त्याबद्दल काय सांगाल? एकच चाचणी दिली आणि आपण लगेच त्याच्या करिअरच्या अनुषंगाने इव्हॅल्युएशन्स केलं असं होत नाही. त्याच्या व्यक्तिमत्वाच्या सगळ्या पैलूंचं मापन केलं पाहिजे. बऱ्याच वेळा काही पालक आणि काय करतात, चला ॲप्टिट्यूड टेस्ट दिली आणि असा रिझल्ट आला आणि आपण अशा पद्धतीने निर्णय घेतला, पण त्याच्या व्यक्तिमत्वात इतर पैलू आहेत ना. तो इंट्रोवर्ट आहे का एक्स्ट्रोवर्ट आहे, त्याचबरोबर त्याची IQ लेवल काय आहे, त्याची आवड काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा. आणि आता तर इमोशनल क्वेश्चन्ससुद्धा खूप महत्त्वाचा आहे की जो मुलांचा ढासळत चाललेला आहे. आणि त्यामुळे बऱ्याच वेळा मुलं, म्हणजे अगदी आपल्याकडे सुद्धा सिंधुदुर्गात अशा कित्येक घटना घडल्यात की पालकांनी अभ्यासाला बस म्हणून सांगितलं तरी मुलं आत्महत्या करायला निघालेली आहेत. आणि त्यामुळे आत्ता ह्या सगळ्या एकूणच प्रक्रियेमध्ये मुलांना खूप इमोशनली लेवलवर पण समजून घेतलं पण पाहिजे. त्याची काय कारणं तुम्हाला वाटतात? आत्ता एकतर आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोबाईल आधी महत्त्वाचा, आणि त्यामुळे मोबाईलमध्ये मुलं इतकी गुंतलेली असतात आणि त्यामुळे आत्ता ऑटिझम हा एक प्रकार मुलांमध्ये खूप दिसायला लागलेला आहे. म्हणजे स्वमग्न असतात, आजूबाजूला काय चाललं काही कळतच नाही त्यांना. आणि हे इनबॉर्न असणं वेगळं, परंतु आता हे आपण मुलांमध्ये मोबाईलच्या माध्यमातून हे खूप दिसायला लागलेलं आहे. त्यामुळे आता मुलं एकतर ग्राउंडवर खेळत पण नाही आहेत. त्यामुळे मुलांना जास्तीत जास्त पालकांनी खेळायला सोडणं, मोबाईल वापरू नको म्हणून सांगणं हे आता तितकं सोपं राहिलेलं नाही आहे. आधी त्यासाठी पालकांना तसं वागावं लागेल. आधी पालकच जर मोबाईलमध्ये असतील तर मुलांना सांगू शकत नाहीत, कारण मुलं ही शेवटी निरीक्षणक्षम असतात आणि ती पालक कसे वागतात ते बघत असतात. त्यामुळे पालकांनी त्यांच्यासमोर आदर्श ठेवणं खूप गरजेचं आहे. पण अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ती अचूकता जी आहे ती कितपत असते आणि या चाचण्यांमधून त्याचा कसा फायदा होत असतो, यावर आपण थोडंसं अधिक ह्या चाचण्या आहेत त्या ऑलरेडी सायंटिफिकली आहेत, प्रमाणित केलेल्या असतात, शास्त्रीय आहेत. आणि त्यामुळे त्या चाचण्या, कुठचीही चाचणी असताना त्याची रिलायबिलिटी किती आहे, विश्वसनीयता किती आहे, यथार्थता किती आहे, त्याचे नॉर्म्स कुठचे आहेत. म्हणजे काही चाचण्या असतात त्या ग्रामीण भागातल्या मुलांना, काही शहरी भागातल्या मुलांना, किंवा आपल्या भारतामध्ये कुठच्या चाचण्या वापरल्या पाहिजेत, पाश्चिमात्य मुलांसाठी कोणत्या, तर त्या पद्धतीने चाचण्या ह्या बनलेल्या असतात. आणि चाचण्या ह्या ऑथोराईज शास्त्रज्ञांनी बनवलेल्या चाचण्या आहेत आणि त्यामुळे त्याचे रिझल्ट्स हे तितकेच परफेक्ट असतात. फक्त चाचण्या देत असताना आपण कोणत्या सिच्युएशनला देतोय चाचणी त्याचासुद्धा इफेक्ट्स होत असतो. त्यामुळे चाचण्या ह्या शांत वातावरणामध्ये, एकांतामध्ये आणि तो विद्यार्थी म्हणजे कम्फर्ट असला पाहिजे अशा वेळेस देणं खूप गरजेचं असतं. आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकदा चाचणी दिली आणि आपण ॲथोराईज, चला बाबा ह्याचा IQ इतका आहे असं न करता ती चाचणी अजून 2-3दा देऊन त्याच्या जवळपास बाबा रिझल्ट्स मिळत आहेत का हे सुद्धा बघणं खूप गरजेचं असतं. एकदा रिझल्ट्स मिळाला आणि त्याच्यावरनं अगदी आपण ठामपणे सांगणं हे सुद्धा तितकंसं योग्य नाही, कारण इतर फॅक्टर आहेत ते चाचणीवरती परिणाम करत असतात. कारण सुरुवातीलाच विद्यार्थी येतो त्यावेळी तो जर घाबरलेला असेल, ऑब्वियसली रिझल्ट चुकीचा येऊ शकतो ना, किंवा थोडाफार काही चेंज होऊ शकतो. म्हणून थोड्या दिवसांनी पुन्हा त्याची टेस्ट घेणं, की जेणेकरून त्याच्या मनातली भीती एकदा गेली की ॲटोमॅटिकली मुलं तशा पद्धतीने त्या परिस्थितीला सामोरे जातात आणि रिझल्ट ॲक्युरेट मिळतात. बरोबर. म्हणजे विद्यार्थ्यांएवढीच यामध्ये सगळ्यात भूमिका महत्त्वाची आहे ती पालकांची. आणि जसं विद्यार्थ्यांना आपण माहिती देतो किंवा त्यांचं समुपदेशन करतो, तसंच आता पालकांचं सुद्धा समुपदेशन असणं महत्त्वाचं आहे. आता आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय, पण जसं सर तुम्ही सुरुवातीलाच उल्लेख केलाय की शहरी भागांमध्ये याबाबतची जागरूकता आहे किंवा पालक त्या बाबतीत सजग आहेत. सिंधुदुर्गात किंवा कोकणचा आपण विचार करूया, कोकणात तुम्हाला ही परिस्थिती तेवढीशी दिसत नाहीये किंवा याकडे वळताना दिसत नाहीये. आणि तुम्ही असं म्हटलात की शिक्षण जी पद्धती आहे तीच मुळात आपली तेवढीशी जागरूक दिसत नाहीये या सगळ्याबाबत. मग भविष्यात जर या करिअर निवड असेल, करिअर मार्गदर्शन असेल आणि मानसशास्त्रीय चाचण्या असतील, ह्या शाळा लेवलवर जर करायचं झालं तर असे कोणते बदल आपल्याला इथं करणं गरजेचं आहे जेणेकरून परिस्थिती बदलेल आणि आपल्या विद्यार्थ्यांना एक योग्य वाट मिळेल, दिशा मिळेल?
प्रत्येक शाळांमध्ये म्हणजे शासन पातळीवरनंच अशा पद्धतीचं समुपदेशन केंद्र हे प्रत्येक शाळेमध्ये असणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीच्या काही टेस्टसुद्धा मुलांना जर पहिल्यापासून सवय लावली शाळांमध्ये तर मुलांच्या मनामधली भीतीही कमी होईल आणि मुलांना करिअर निवडीला त्याचा फायदा होऊ शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर आपल्याकडची मुलं ऑलरेडी खूप हुशार आहेत, त्याबद्दल काहीच प्रश्न नाही आहे. आणि बोर्डाचा जर आपण गेल्या 10-15 वर्षाचा रिझल्ट बघितला तर आपण त्याच्याविषयी कोणालाच आव्हान करू शकत नाही. तर इतकं सगळं असताना सुद्धा आपल्या मुलांना फक्त योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे मुलं मागे पडत आहेत. आणि खास करून वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या गव्हर्नमेंटच्या जॉबसाठी नाही म्हटलं तरी एक्झामची गरज असतेच आणि तिथे मुलं आपल्याला तसं वातावरण नाही. त्यामुळे शाळांमध्ये सुद्धा थोडंसं मुलांना स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने वातावरण निर्माण करणं खूप गरजेचं आहे की जे आपल्या सिंधुदुर्गात अजिबात नाही आहे. आणि त्यामुळे मुलांना त्याविषयी माहीतच नसतं. बऱ्याच वेळा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मुलांना कळतं की अरे ह्या एक्झाम्स द्यायच्या असतात, त्या तोपर्यंत त्यांना काहीच ठाऊक नसतं. तर तशा पद्धतीने थोडासा भाग होणं खूप गरजेचं आहे. आणि चाचण्यांच्या बाबतीमध्ये मुलांना पहिल्यापासून जर अशा पद्धतीने शाळांमधून सवय लावली तर निश्चितच त्याचा फायदा मुलांना होणार आहे. आणि त्याच्यामध्ये पालकांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. आणि आता प्रत्येक पालकांना 1 किंवा 2च मुलं असतात, त्यामुळे फोकस ठेवून पालक पण त्या बाबतीत काळजी घेत आहेत. पण त्याला थोडासा असा शास्त्रीय बेस देऊन जर त्यांनी केलं तर जास्त हे होईल. आणि आणखी एक कोकणातली आपली मंडळी आहेत ती भविष्यावर जास्त हे करतात. त्यामुळे DMIT सारख्या टेस्ट ज्या आहेत की अंगठ्याचे ठसे देऊन त्याचं करिअर क्षेत्र निवडणं वगैरे, तर गार्डनर याने त्या संदर्भामध्ये बहुविध बुद्धिमापन चाचणी तयार केलेली होती. पण त्याचा पुरावा देऊन ही बऱ्याच वेळा ही टेस्ट दिली जाते, परंतु मानसशास्त्रज्ञ गार्डनर ह्याचा त्या एकूण टेस्टच्या कार्यभागाशी काही संबंध नाही आहे. परंतु गार्डनरचं नाव सांगून मग त्या टेस्ट अशा दिल्या जातात आणि फसवणूक आहे. तर त्या पद्धतीने पालकांनी थोडंसं जागरूक राहिलं पाहिजे. कारण आता बरीचशी मंडळी ह्या क्षेत्रामध्ये येतात ती खरं तर सायकोलॉजीची नसतातच, पण तरी पण टेस्ट येतात. कारण अशा कित्येक शाळांमध्ये आणि ॲप्टिट्यूड टेस्ट सारख्या अभिक्षमता चाचणी आणि देणारी ज्यांचा सायकोलॉजीशी काही संबंध नाही, एक प्रोफेशनली आता सगळ्या फॅड आलेल्या आहेत, त्या पालकांनी थोडी काळजी घेतली पाहिजे की आपण कोणाकडे अशा पद्धतीचं टेस्टिंग करावं. कारण सायकोलॉजिकल असोसिएशनची जी मंडळी आहेत त्यांच्यातून प्रॉपर जर अशा पद्धतीचं मार्गदर्शन घेतलं तर जास्त योग्य होईल असं मला या प्रसंगी वाटतंय. बरोबर. असं जाता जाता काय सल्ला द्याल शेवटचा, म्हणजे पालक आणि विद्यार्थी दोघांनाही? पालकांनी विशेषतः सुरुवातीलाच 8वीपासूनच थोडंसं विद्यार्थ्यांकडे आपलं पाल्य कुठच्या क्षेत्रात आपल्याला त्याचं करिअर घडवायचं आहे तर त्या अनुषंगाने पालकांनी थोडंसं सजग राहिलं पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनी थोडीशी अभ्यासाची मेथड चेंज केली पाहिजे. कारण बऱ्याच वेळा मार्क ओरिएंटेड विचार करतोय तर तो नॉलेज ओरिएंटेड विचार करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळे अभ्यास हा टेक्निकने जर केला तर खूप चांगलं यश मिळू शकतं आणि चांगलं आपलं करिअर पण घडू शकतं. आणि शेवटी आपल्याला काय करायचं आहे हे आपण पहिलं ठरवलं पाहिजे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं काय करायचं ह्याच्यापेक्षा मी काय करू शकतो किंवा शकते हे आधी पहिलं आजमावून ज्याने त्याने बघितलं पाहिजे. म्हणजे स्वतःला आधी पहिलं ओळखलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला ज्या क्षेत्रात आपण जाऊ तिथे आपलं अधोरेखित आपलं नाव करू शकतो. सर धन्यवाद. फार महत्त्वाच्या विषयावर आज आम्ही तुमच्यासोबत चर्चा केली. वेळात वेळ काढून तुम्ही इथं आलात, आमच्याशी संवाद साधलात आणि या माध्यमातून मार्गदर्शन केलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. तर हे होते समुपदेशक तज्ज्ञ प्राध्यापक नारायण परब सर, ज्यांनी आपल्या 10वी झाली 12वी झाली पुढे काय या विशेष मालिकेमध्ये आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार विद्यार्थ्यांनी करिअर निवडताना जशी विद्यार्थ्यांची भूमिका महत्त्वाची असते तशीच ती पालकांचीही असते. आणि त्यासाठी समुपदेशन किंवा मानसशास्त्रीय चाचण्या यांचा एकदा तुम्ही वापर नक्की करा.
अगदी परिपूर्ण या असतात. शास्त्रज्ञांनी दिलेल्या मेथडनुसार त्या चाचण्या केल्या जातात. त्यामुळे तुमचं करिअर निवडताना जो गोंधळ होतो तो थांबण्यास यामध्ये मदत होईल. पण या सगळ्याबरोबरच विद्यार्थ्यांची आवड आणि क्षमता या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याचा जर विचार केला तर तुम्ही योग्य करिअर निवडू शकता. या मुद्द्याचं आता आपण इथंच थांबणार आहोत, पण आपण पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.